करता यांच्या गजरान आम्ही त्यांना यावर योकार देऊया. तसेच आमच्या मध्ये असत ऑनरेबल मिनिस्टर फॉर फिशरीज ॲनिमल हजबंडरी व्हेटरिनरी सर्व्हिस फॅक्टरीज ऑफ बॉयलर नीलकंठ हळदणकर सर हांकाय आम्ही उर्मेभरीत योकार देतात. तसेच मनाधिक सरप्रीत सिंग गिल सर आमच्या मध्ये असत सेक्रेटरी ऑफ फिशरीज. तसेच डायरेक्टर ऑफ डायरेक्टरेट ऑफ फिशरीज मॅडम डॉक्टर शमिला मंतेरो. आम्ही सगळ्यांक उर्मेभरीत योकार दिता आणि कार्यावळीचे सुरवेक हांव मागता मॅडमी कडेन ताणें हांवें सगळ्यांक योकार दिवचो. Honorable Chief Minister of Goa, Dr. Pramod Sawant. Honorable Minister for Fisheries, Shri Nilkanth Halankar. Secretary Fisheries, Shri Gill. All my officers, representatives of the various press and media. Today, we are so happy to have Honorable Minister, Honorable CM for our program here, which is the launch of the Goa Mega Fish Festival. And we also have Honorable Minister for Fisheries and Gill sir. So sir, this is our platform to showcase the fisheries of the state. We have been doing this for many years now, sir, and we are thankful to you, sir, for continuing with this program and event of ours. It is a day where all Goans look forward for this festival, especially the children and the fishermen who will come here, and they will exhibit their various stalls also. Even the entrepreneurs will come and they will take benefit of the workshops. But the children come here to see the aquarium gallery, wherein we display live fish of more than 100 live fish will be on display, sir. And we have various competitions for them so that there is awareness about the fisheries sector. Because generally what happens is that we think that fisheries is only to catch fish and consume fish. But there is so much more in fisheries. There is so much opportunities for career building in fisheries. We have fisheries in processing. We have people dealing with various, various subjects in fisheries. There is a colleague of mine, sir, who actually is doing stem cell research after doing fisheries. So there is various things wherein the children can also get to know how careers can build in fisheries. So with that, sir, welcome again, sir, for our this launch. Both Honorable CM for taking out his time to come here, and Honorable Minister for Fisheries, who is always so very supportive for our program, and sir, Gill sir, for extending a very, very supporting all these ventures what the Department of Fisheries does. Thank you, sir. Thank you so much, madam. Honorable CM sir, Minister sir, I think Director Fisheries has summed up everything what is this about this festival and the way it is. It is not only educative but also gives a flip to the fisheries trade as such. So I think I wish all of them a very best of luck for all this activity. Thank you very much. Thank you so much, sir. Develop culture. Achha, 7th fish festival acha flag of inauguration ang amcha madhe asat. गोवा राज्याचे डायनॅमिक मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, तसेच सेक्रेटरी श्री गिल आणि डायरेक्टर ऑफ फिशरीज शर्मिला मंतेरो, तुम्ही सगळं प्रेस भावनान बळीनो. व 7th फिश फेस्टिवल जो हा वो आम्ही 2, 3, 4 SAG ग्राउंडार असतालो आणि वो ह्या हितून डायरेक्टरान सांगला तशें फीश गॅलरी आसतली, फीश पॉंड आसतले, फूड कोर्ट आसतलो, एंटरटेनमेंट आसतले. तेज्या बरोबर मेन इम्पॉर्टंट म्हणजे वर्कशॉपां आसतली. कॉलेजच्या भुरग्यांकूय जाय जाल्यार अटेंड करपाची, जी बाकीच्या राज्यांची जी फॅकल्टी आहा, जे कारण फीश ही बऱ्या पैकी इंडस्ट्री म्हणून आमी लोकांनी घेवपाक जाय. कारण दर्यानूच न्हू तर लँड फीश तयार करप. बाकीचे ज्यो प्रायम मिनिस्टरांच्या सागर योजनेन ज्यो पळय स्किमी आहा, क्रॅब कल्चर आसूं, मसल कल्चर आसूं, वीट्स आसूं किंवा बाकीच्यो, ह्यो बऱ्या पैकी ट्रेनिंग दिवपा खातीर आनी हे अवेरनेस जावपा खातीर सबंद गोंयभर आमच्यो मोबायल गाडयो भोंवतल्यो
आणि याच्या खातीरच अवेअरनेस करून ही इंडस्ट्री वाढवपाक आमचे प्रयत्न असतले सरकारचे. आणि हा मुद्दाम करून डॉक्टर प्रमोद सावंतक मुख्यमंत्र्याक थँक्यू म्हणता की व सेवन्थ एडिशन करपाक त्यांचे हातभार आहा, त्यांच्यानी मार्गदर्शना खाला आम्ही हे करता आणि हो बरो पैकी सक्सेसफूल करूया म्हणून थँक्यू. थँक्यू सो मच सर. आमच्या मध्ये असत माननीय मुखेल मंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सर, मागता त्यांच्यानी या वेळार आमकां मार्गदर्शन करचे. फीश फेस्टिवल 2, 3 आणि 4 फेब्रुवारी दीस एसएजी ग्राउंडाचेर जाता. ताच्या अवेअरनेसच्या कार्यक्रमांक आज सुरवात जाता. म्हज्या बरोबर आमची फिशरीज मिनिस्टर बाब निळकंठ हळदणकर, सेक्रेटरी बाब गील आणि डायरेक्टर डॉक्टर मोंतेरो, तुम्ही सगळे जण, प्रेस मिडियातले म्हज्या सगळ्या भाव आणि भयणांनो, शीतकडी रायस, फीश कडी रायस हे गोयचे तसे पळोवंक वचत जाल्यार ऑलमोस्ट सगळ्यांकूच फीश कडी रायस जाय आणि त्याच्या शिवाय कोणाचेच जायना. आणि त्याकाच लागून आम्ही सातत्यात नुसतें असले काय झाले हे आम्ही म्हणता. बट मॅडम मंतेरो आणि बबनेरकर हळदणकर यांच्यानी नुसत्या विषयीची आणि आमच्या फेस्टिवलात नुसते कशा पद्धतीत आम्ही फक्त खावपाक न्ही तर इट इज अ इंडस्ट्री म्हणूनही पळोवपाक शकता. आम्ही त्याचं एक्झिबिशन पासून एक्वेरियम पर्यंत अशा वेरियस गजाली डिस्प्ले करता. वर्कशॉप असतले किंवा पळोवपा खातीर असतले वेगवेगळ्या गोंयभरातल्या सगळ्या विशेष करून भुरग्यांनी येऊचे. बॅचलर इन फिशरी सायन्स व ॲक्च्युअल कोर्स जो दाबोली युनिव्हर्सिटीत असा 3 सीट गोयच्या भुरग्यां खातीर रिजर्व असता. दर वर्सा आफ्टर 12 सायन्स 3 जणांक ॲडमिशन घेऊक मेळटा, जेणे करून गव्हर्मेंट त्यांचा सगळं एक्सपेन्सीस बेअर करता. ज्या पद्धतीत पहिली ॲग्रिकल्चराक रिजर्व असले, वेटरनरीक रिजर्व असा, वेटरनरीक 8 सीट रिजर्व असा, फिशरीसाक 3 सीट रिजर्व असा. म्हाका दिसता समज त्या गोयच्या भुरग्यांनी फिशरीज हो सब्जेक्ट घेऊन शिकचेय बी, इट इज अन बॅचलर लेवल, देन मास्टर लेवल आणि त्याच्या उपरांत इन PhD. कारण इन लाँग रन कोस्टल बेल्टात असलेल्या सगळ्या लोकांक फिशरीज हे इंडस्ट्री म्हणून जेव्हा आम्ही पळयतले, इट इज अ ब्लू इकॉनॉमीच्या कन्सेप्टान येवपी आणि नॉट ओनली द फीश बट ब्लू इकॉनॉमीत वेगवेगळ्यो गजाली येतात. आणि बॅचलर इन फिशरीज सायन्स हातूंतल्यान वेगवेगळ्यो गजाली आम्ही शिकपाक जाता. खूप मोठ्या प्रमाणात फीश हे आज एक्सपोर्ट जाता आणि ते बी प्रोसेस करून एक्सपोर्ट जाता आणि इट इज अ बीग इन्वेस्टमेंट. तसे पळोवंक वचत जाल्यार गोंयातल्यानूय बी फीश खूप मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट जाता. जे गोंयातल्यान गोंयकार फीश जे खायना ते गोयकार फीश एक्सपोर्ट करता. आणि आज त्या इंडस्ट्रीकडे पहिली पळयता असताना एक म्हणजे प्रॉफिटेबल इंडस्ट्री म्हणून पहिली पळयनासले, बट नाव इट इज अन व्हेरी मच प्रॉफिटेबल इंडस्ट्री. आणि आफ्टर द ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हाका दिसता ज्या इंडस्ट्रीत पहिली पोल्युशनूय जातालें, बट आतांच्या घडीक खूप ॲडव्हान्स इनोव्हेशन जाल्ल्या कारणान पोल्युशनूय बी खूप प्रमाणात कमी झाला. गोयच्या लोकल भुरग्यांनी एक तर BSc इन फिशरी सायन्स शिकचे, आमची इच्छा गोयकार म्हणजे गोंय सरकारची. आम्ही ॲग्रिकल्चर कॉलेज सुरवात केली, आम्ही BSc इन वेटरनरी कॉलेज सुरू करपाचे असा आणि इन लाँग रन इट इज अ बॅचलर इन फिशरी सायन्स कॉलेज हे बी गोंय सरकारचे सुरू जावचे हाज्या खातीर आमचा प्रयत्न असा. येता त्या वर्सा घडये आम्ही कदाचित बॅचलर इन वेटरनरी सायन्स सुरू करपाचो संकल्प असा आणि ते झाले जाल्यार इन लाँग रन बॅचलर इन फिशरीज सायन्स ही बी कॉलेज गोय सरकार सुरवात करतले. कारण आम्ही कोस्टल स्टेट असा, खूपशा भुरग्यांनी आफ्टर सायन्स दीस इज अ ऑप्शन म्हणून ह्याच्याकडे पळोवचो, जेणे करून फुडें वचून भुरगे बॅचलर सायन्स शिकल्या उपरांत एक्सपोर्ट इंडस्ट्रीन वतले, फिशरीजच्या वेगवेगळ्या प्रोसेसिंगान वतले आणि ताजो अवेअरनेस. त्या खातीर आम्ही फीश फेस्टिवल करता. हाजो अर्थ फक्त थंयसर येऊन नुस्तें खावपा पुरतोच ना, म्हणजे बऱ्याच जणांक दिसता फीश फेस्टिवलाचो फायदो कितें काय म्हणून थंय येवपाचे, नुस्तें पळोवपाचें आनी खावपाचें ना, तर विशेष करून आमच्या सगळ्या भुरग्यांक हाजें इम्पॉर्टन्स कळचें. बॅचलर इन फिशरीज सायन्स म्हणजे कितें आनी तो सब्जेक्ट घेतल्या उपरांत गोंयांत न्ही तर जगार ऑपॉर्च्युनिटीज कितल्यो अवेलेबल आसा हें कळचें. हाज्या खातीर विशेष करून ज्या भुरग्यांनी म्हणजे येवन फीश फेस्टिवल आमचें पळोवचें, तेंच्या पेरंट्सांनी पळोवचें आनी ह्या इंडस्ट्रींत म्हणजे मोर दॅन 1,000 करोड्स ऑफ रुपीज व गोयातल्यानूच म्हाका दिसता तेजी इन्वेस्टमेंट, एक्सपोर्ट, इम्पोर्ट 1,000 कोटीचो बिजनेस फक्त गोंयांत जाता. हांव तरी म्हणजे सारको एस्टिमेट, कारण हो डायरेक्ट आमकां हेजेर आमी जसो म्हणटा की लिस्टान येवंक शकना, बट इम्पोर्ट एक्सपोर्ट जर धरलो इट इज मोर देन 1,000 करोड्स ऑफ रुपीज बिजनेस फक्त नुस्त्याचो जाता. आणि त्या खातीर ह्या इंडस्ट्रीकडे आमी सिरियसली पळोवपाक जाय. गोयच्या सगळ्या भुरग्यांनी ह्या इंडस्ट्रीकडे सिरियसली पळोवपाची गरज आसा.
म्हणून हांव परत एकदा आमच्या डायरेक्टरेट ऑफ फिशरीज हाच्या वतीन जो फीश फेस्टिवल 2-3-4 फेब्रुवारीक जाता, समेस्त गोंयकारांनी तितून वांटो घेवचो. युवा पिढीत यंग भुरग्यांनी, जे विशेष करून 12th सायन्स 10th स्टँडर्ड ग्रॅज्युएशन हे भुरगे शिकता, हांच्यांनी ताज्या पलीकडे सर्टिफिकेट कोर्स आनी डिप्लोमा कोर्सीसूय फिशरीजान आसा. आनी नाव द स्किलींग इज अगेन इम्पॉर्टंट. आमी जे म्हणटा की PM विश्वकर्माच्या अंडर नॅक मेकींग, होडी मेकींग हे जशे येता, तशे वेगवेगळे डिप्लोमा कोर्सीस सुद्दां फिशरीज इंडस्ट्रीजान आसा. तेय कोर्सीस खूब भुरग्यांनी शिकचे आनी ह्या फिशींग इंडस्ट्री चडांतर भुरग्यांनी जर येवचे, हांव हे तांच्या कडेन मागतां. आनी परत एकदां हांव फीश फेस्टिवला खातीर शुभेच्छा व्यक्त करतां की मॅक्झिमम लोक फीश फेस्टिवलाक येवचे हे तांच्या कडेन मागतां. देव बरें करूं. कितले दीस आसतले फीश फेस्टिवल? वर्सा प्रमाणे 7वें एडिशन आनी 7वें एडिशन आसा 2-3-4 फेब्रुवारीक आसता. आमचें इंटेन्शन हें अवेरनेस लोकां पर्यंत वचूंक जाय, कारण ही इंडस्ट्री जी आसा ती दर्या पुरती मर्यादीत दवरना. लँड फिशींग आनी आमचे गोवर्मेंट, सेंट्रल गोवर्मेंट आनी आमचे स्टेट गोवर्मेंट खुबश्यो स्किमी आसा, खुबशे ट्रेनींग आमच्या कडेन फॅकल्टी आसा. तेन्ना ही लँड फिशींग आनी दोंगरांक बिंगरांक सगळ्यांक हें करूंक जाता. ही दर्याक जाय तसो गरज ना आनी हेजी मागणी सदांच आसतली. आनी हें सस्टेनेबल आसल्या दर्यान आसल्या कारणान तें करूं शकना, पूण एज अ टॅक्निकल टॅक्नोलॉजी नवी नवी वापरली जाता, लँड फिशींग आमी करूंक शकता. हें ट्रेनींग कॉलेजच्या भुरग्यांनी जावं बाकी कोण डिप्लोमा डिग्री केल्ले आसा जेंकां इंट्रस्टेड आसा, सर्विसी पेक्षा हे एका प्राधान्य दिवपाक जाय. आनी हें तांकां सहजपणे हाताळून आपल्या घरांचे फॅमिलींच्या लोकांचो मदत करून थोडोफार घेवन हे बऱ्या पैकी तांकां इफेक्ट हें रिजल्ट गावतलो. म्हणून आमी ह्या माध्यमान जास्तीत जास्त ही इंडस्ट्री वाडोवपा खातीर हे प्रयत्न आसता. कितके स्टॉल जावन आसतले? नाही, स्टॉल मॅक्झिमम आतां एरिया आमी घेतले पळय, पूण आसा तेजे पेक्षा जास्त आसले. पूण आमचे कडेन लायव्ह फीश पण नासले, म्हणून लायव्ह फीश पण आसतले, गॅलरी आसतलीच पूण लायव्ह फीश पण आसतले. म्हणजे आमकां दाखोवंक जाय की नुस्तें दर्यानूच न्हय, दोंगराक सुद्दां जातले. आनी सेंट्रल गोवर्मेंटाचे कशें आसा, ST कम्युनिटीक म्हणून 50% सबसिडी आसा. सो फिशाक सर कितें हे फॉर्मलिनाचो परमिसेबल लिमीट वा कितें आसा? बाबा फीश तें FDA संदर्भ आमी फीश इंडस्ट्री वाडोवपाचे प्रयत्न करतात. ते आपल्या डिपार्टमेंटासून काम करतात परमिसिबल, ते दॅट इज नॉट आवर. आमचे जे फीश आसता ते इमिजिएटली वयता. आतां जे तूं म्हणटा पळय फॉर्मेलीन मेली ते भायल्या राज्यांसून येता तेंचो प्रोब्लम. खुबशे गोंयकार आसा पळय ह्या बिजनेसान, खुबशे यंग भुरगे जाता ह्या बिजनेसान येवंक सदी. त्या खातीरूच आमी हे प्रयत्न करतात. ही फीश फेस्टिवल करपाचो उद्देश तोच की दाखोवपाक जाय आनी तेज्या प्रमाणे बाकीचे सगळ्यो हे आसा. आतां ऑर्नामेंटल फीश आसता ते कोणीनूय मॅस बीन आसा तेजेनूय करूंक जाता. सो ह्यो बारीक चड हार्ड काम नासतना हे जाय तशें करूंक पावता. हें केलें जायत जाल्यार म्हाका दिसता आमी ते सगळ्यो गोश्टी एक्सपोर्ट बाकी राज्यान धाडूंक पावता. सर तुमचे वर्कशॉप आनी सॅमिनार आसतले, तो सायंटिस्ट बीन कोण अटेंड करपाचे आसा? कोणाकूय एनीबडी, तेका रिस्ट्रिक्शन ना. फीस सकाळीं 10 स्टार्ट जाल्यार आसतलेच. सर प्रोमिनंट सायंटिस्ट कोण अटेंड करता? प्रोग्राम आमी आमची तयारी आसा की तेंच्या गांवा पर्यंत तेंकां आमी ट्रेनींग दिवपाक येवपाक तयार आसा. सो आतां कोणी खंयच्या गांवान सांगलें आमी 5 जाणांक ट्रेनींग जाय, येस वी आर रेडी, दे हॅव टू कम टू अस अप्रोच टू अस. सो ट्रेडिशनल कोण फिशरमॅन आसा तेका सबसिडी सुद्दां आसतली? हे फीश फेस्टिवल सबसिडी रेगुलर आसा सरकार. सो सायंटिस्ट कोण अटेंड करपाचे आसा? तेंच्या सायंटिस्ट खूब लिस्ट आसा, मॅक्झिमम. थँक्यू सर.